नोटा मोजून फक्त खोल्या खरेदी करतो आपण, खिडकी बाहेरचं आणि आतलंही घर आपलं आपल्याला साकारावं लागतं. ते साकारताना लागतो रंगीत पसारा आणि रुसव्या फुगव्यांसाठी कोपऱ्यातला निवारा. कपडे तेच असतात, मांडणी बदलते, हे असंच्या असंच राहिलं पाहिजे मी स्वतःलाच बजावते. निरखून पारखून खरेदी व्हायला लागते, रिकामी जागा भरायला लागते. आता कसं सजवू नवीन घर, विचारांनी डोकं थकतं, जिवंत हिरवं एक झाड इतकं सोपं उत्तर असतं. असंच नाही साकारत खोल्यांमधलं घर, असतील नसतील तितके हात जमेल तेवढं राबत असतात, हात नसलेली यंत्रही जबाबदारीनं वागत असतात. स्वयंपाकघरातलं विश्व जेव्हा सुना सुना वाटतं, त्यावेळी आपलं खरं खुरं मत भिंतीवर मांडलेलं बरं असतं. घराला घरपण देताना जेव्हा मातीशी होते दोस्ती, जिवंत होत जातो मग एक एक कोपरा, एक एक खिडकी. उन्हाचा कवडसा झाड वाढवत राहतो, घरात झाडांचा पसारा मग आपोआप वाढत जातो. हा कप्पा लावतानाही करायला लागतो विचार, चौकोनी प्रकार घेऊ की बरं दिसेल गोलाकार. घरासाठी घरातलं काम घरातल्यांनीच शिकायला लागतं, अधूनमधून घराचं दुखणं खुपणंही काढायला लागतं. खोलीत घर बांधून झालं की खुणावते परसबाग, भाजणाऱ्या उन्हातही खळाळते परसबाग. घर भिंतींपुरतच नसतं, अंगणातही बरंच काम बाकी असतं. नवीन घर समजून घेत कधी शिकत कधी चुकत गाडी रुळावर येत असते, अशा वेळी शेजार धर्माची खंबीर साथ हवी असते. घराच्या चित्रामध्ये तेव्हाच जीव येतो जेव्हा एक झोपाळा वाऱ्यावरती झुलत राहतो. हेच तर जगण्यासाठी बांधायचं असतं घर, खोल्यांना नटवून साकारायचं असतं घर. कुशीतली पाखरं उडून जातात, सोबतीला राहतात त्या आठवणींचे झोके साथ देणारी फांदी आणि आपलं घर.